नमस्कार मित्रांनो, आपल्या एचडी गीते या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे। मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण नियमितपणे काही ना काहीतरी नवीन नॉलेजयुक्त व कुतूहल जिज्ञासयुक्त माहिती आपल्यापर्यंत घेऊन येत असतो। तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत क्यूब गेम याविषयी। तर मित्रांनो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच क्यूब गेमचं एक विशिष्ट आकर्षण असतं। सर्वांनाच वाटतं की हा गेम मला सोडवता आला पाहिजे, सॉल्व्ह करता आला पाहिजे, मॅचिंग करता आला पाहिजे। तर मित्रांनो, तर या गेम विषयी आपण काही बेसिक गोष्टी समजून घेतल्यानंतर आणि काही स्टेप आणि फॉर्म्युला मी तुम्हाला सांगणार आहे। तर ते समजून घेतल्यानंतर तुम्हाला यू मिनिटात हा गेम सॉल्व्ह करता येईल। तर मित्रांनो, तर त्यासाठी आपल्याला स्किप न करता हा व्हिडिओ बघायचा आहे आणि आपण काही बेसिक गोष्टी आपण या गेम मधल्या समजून घेऊया। तर मित्रांनो बघा, तर या गेमला 6 बाजू असतात बघा, की 6 1 2 3 4 5 आणि 6। तर अशा प्रकारे 6 बाजू आहे। त्यानंतर या गेम मध्ये तीन प्रकारचे पीस बघायला मिळतात। एक कॉर्नर पीस, म्हणजे ज्याला 3 बाजू असतात बघा, याला 3 बाजू आहे, लाल, सफेद आणि हिरवा। त्यानंतर दुसरे जे प्रकारचा पीस आहे तर तो म्हणजे मिडल पीस, तर तो त्याला 2 बाजू असतात बघा, सफेद आणि ऑरेंज। त्यानंतर तिसरा जो प्रकारचा पीस आहे तर तो म्हणजे सेंटर पीस, त्याला एकच बाजू असते। तर अशा प्रकारे हे 3 प्रकारचे पीस आहे आणि ते सर्व या क्यूब मध्ये सर्व त्यांची संख्या आहे 26। म्हणजे या कॉर्नरच्या पीसची संख्या आहे 8, इथले 4 आणि हे खालचे 4। तर अशा प्रकारे हे झाले 8 आणि ही मिडलची पीसची संख्या आहे 12, ही वरचे 4 आणि हे मधले 4 आणि खालची 4। अशा प्रकारे 12 आणि ह्या सेंटरच्या पीसची संख्या आहे 6। म्हणजे 8 आणि 12 20 आणि हे 6 26। अशा प्रकारे 26 पीस या क्यूब गेम मध्ये आहे। आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला जर क्यूब गेम जर सोडवायचा असेल किंवा सॉल्व्ह करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला एक महत्त्वाची ट्रिक लक्षात ठेवूया आपण, की आपल्याला जो कलर ज्या बाजूने मॅच करायचा आहे तर त्या बाजूने सेंटरचा पीस त्या कलरचा असला पाहिजे। समजा आपल्याला जर अगोदर सफेद किंवा निळा ब्ल्यू बनवायचा आहे तर आपल्याला सेंटरचा पीस ब्ल्यू बघायचा आहे। सेंटरचा पीस जर ब्ल्यू नसेल आणि जर आजूबाजूला जर ब्ल्यू असेल तर ती साइड आपण निवडायची नाही। तर आपल्याला ब्ल्यू जर कलर बनवायचा असेल तर आपल्याला अगोदर सेंटरचा पीस बघितला पाहिजे, कारण ती सेंटरचा पीस हा त्यांची जागा बदलत नाही। बघा, आपण बघा आता या सेंटरचा पीस आहे तर आपण कसंही फिरवलं तरी तो त्याची जागा बदलत नाही बघा। पण जर आपण जर कॉर्नरचा पीस बघा आणि मिडलचा पीस तो त्यांची जागा बदलतो। हे बघा, आता मी असं फिरवलं, याची जागा कॉर्नरचा पीस बदललाय बघा, इथे वेगळा आलाय, किंवा मिडलचा पीस पण बदलतोय बघा, इथे मिडलचा पीस बदललाय। पण हा जो सेंटरचा पीस आहे तर तो कधीच आपली जागा बदलत नाही। म्हणून आपण कुठलाही कलर चॉईस करताना जर आपल्याला अगोदर मॅच करायचा असेल एखादा कलर, एखादी बाजू आपण जर कलरने मॅच करायची असेल तर अगोदर आपल्याला सेंटरचं पीस कोणतं आहे ते लक्षात ठेवलं पाहिजे। म्हणून असे 6 पीस आहे की त्यांची जागा कधीच बदलत नाही। तर ते म्हणजे व्हाईट, ग्रीन, येलो, त्यानंतर ब्ल्यू आणि रेड आणि ऑरेंज। अशा प्रकारे 6 पीस आहे, तर ती कधीच त्यांची जागा बदलत नाही। म्हणून आपण अगोदर जर गेम सुरुवात करायचा असेल, सॉल्व्ह करायचा असेल तर अगोदर त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे। आणि त्यानंतर मित्रांनो, की आपण बघा की आता आपल्याला गेम सॉल्व्ह करायचा आहे, तर समजा आता आपण सुरुवात करूया की आपल्याला सफेद गेम कडून सफेद पीस कडून आपण म्हणजे ही पूर्ण बाजू आपण सफेद आणायची आहे। तर ही पूर्ण बाजू सफेद आणण्यासाठी तर आपल्याला अगोदर की प्लस बनवायचं आहे। म्हणजे ही सिक्रेट आहे, गेमचं पहिलं सिक्रेट आहे की आपल्याला अगोदर गेम सोडवायचा असेल तर अगोदर आपल्याला पूर्ण प्लस बनवायचा आहे। म्हणजे इथे पण, इथे पण, इथे पण आणि इथे पण हे सफेद पीस असेल म्हणजे तरच आपला हा प्लस तयार होईल। म्हणजे साइड कॉर्नर पीसचं आपल्याला दुर्लक्ष करायचं आहे। म्हणजे हे तिथे कोणती पण येऊ पीस, कोणता पण पीस येऊ, याच्याकडे आपल्याला दुर्लक्ष करायचं आहे। फक्त आपल्याला की हे जे काही आहे इथं आपला प्लस बनवायचं आहे। तर प्लस बनवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर ती साधी ट्रिक सांगतो तुम्हाला। तर अगोदर आपण सफेद सेंटरचा पीस वरती घ्यायचा आहे। तर याच्यामध्ये आपल्याला अजून एक गोष्ट लक्षात घेऊया आपण, की हा जो वरचा थर आहे याला हा लेअर आहे, तर याला आपण वरचा लेअर म्हणूया, आणि हा मधला जो आहे तर त्याला आपण मिडलचा लेअर म्हणूया, आणि हा खालचा जो आहे त्याला बॉटमचा लेअर। म्हणजे हा टॉपचा, हा मिडलचा आणि हा बॉटमचा लेअर। तर अशा प्रकारे 3 लेअर आहे आणि 3 लेअर मध्ये जो वरचा जो आहे
तर तो आपल्याला मॅच करायचा आहे. म्हणजे थोडक्यात तिथं व्हाईट आणायची. तर अगोदर आपण व्हाईट वरती आहे, तर व्हाईट वरती आहे, तर आपण सर्व जे काही प्लस बनवण्यासाठी जे आहे 4 पीस, तर ते आपण अगोदर त्याच्या विरुद्ध दिशेला म्हणजे पिवळ्या बाजूने आणूया. बघा आता एक तर ऑलरेडी आहे इथं, बरोबर आहे ना. हा पीस ढवळा पीस किंवा पांढरा पीस तिथं ऑलरेडी आहे. आता आपल्याला अजून इथं एक आणि इथं एक की आपल्याला पांढरे पीस खाली आणायचे. तर चला आपण बघूया. तर इथं बघा किंवा इथं एक पीस आहे, तर त्याला आपण खाली आणायचं आहे. तर ते खाली आणण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आधी याला इकडे फिरू, त्यानंतर याला इकडे करू आणि मग खाली आणू. बघा आलाय हा. त्यानंतर याला खाली आणायचंय. हा पण आला, हा पण आला बघा. आणि त्यानंतर आता हा राहिलाय, तर याला पण खाली आणायचंय. तर याला आपण इकडे घेऊ आणि याला इकडे खाली घेऊ. पुन्हा जो हा वर गेला याला खाली आणू. बघा याला खाली आणू. तर अशा प्रकारे 3 आले. आता एक अजून एक राहिलाय, हा राहिलाय. तर याला आपण वर आणण्यासाठी, खाली आणण्यासाठी याचं तोंड इकडे आहे, त्याच्यामुळे आपण याला आधी वरती घेऊ. त्यानंतर याला इकडे फिरू, त्यानंतर परत असं फिरू आणि एक खाली घेऊ. आणि पुन्हा आता हा बदललाय, याला पुन्हा खाली घेऊ. बघा अशा प्रकारे हे 4 खाली घेतले. म्हणजे हे जे आहे ते 4 पण हे इकडले आहे. तर यांना आपण या व्हाईट सेंटरचा जो पीस आहे त्याच्याशी मॅच करायचा आहे. तर त्याला आता हे खाली आपण घेतले पिवळ्या बाजूने, पिवळ्या सेंटरच्या पीसच्या बाजूने. यांना आता आपल्याला इथे आणल्यानंतर याचा प्लस तयार होणार आहे. तर प्लस बनवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर अगोदर सर्व ही पांढरी जे आहे, ही सफेद जे आहे, तर ते आधी खाली आणायचे आणि खाली आणून नंतर ते मॅच करून वरती न्यायचे. म्हणजे बघा मॅच करून म्हणजे कसे की आता हा जो ग्रीन आहे, तर हा ग्रीन याची सफेद बाजू आपल्याला वर न्यायची आहे, परंतु ही सफेद बाजूची पाठीमागची दुसरी बाजू कोणती आहे, ग्रीन. तर ती आपल्याला या ग्रीनशी मॅच करायची आहे. बघा इथं मॅच केली आहे. आणि त्यानंतर मग याला वरती घ्यायचंय हळूच. बघा आता इथे पण मॅच झालंय, इथे पण मॅच झालंय. म्हणजे आपल्याला प्लस बनवताना या खालच्या सेंटरचे जो कलर आहे सेंटरच्या कवडीचा पीसचा, तर तो मॅच करूनच वरती घ्यायचा आहे. तर बघा आता एक मॅच केलाय आपण. नंतर दुसरा जो आहे हा व्हाईट, तो ऑलरेडी मॅच आहे बघा, ऑरेंजची ऑरेंज. याला मग आता वरती घेऊन टाकूया आपण. ओके, आता 2 आलाय, म्हणजे प्लसचे 2 पीस आले. आता अजून 2 राहिले. त्यानंतर हा जो आहे हा रेड, याला वरती न्यायचंय. पण वरती नेताना याची दुसरी बाजू कोणती आहे, लाल. तर हिला आपण लालशी मॅच करूया. बघा केली मॅच. आता हिला वरती घ्यायचंय अलगत. बघा म्हणजे तिसरी पण बाजू आली प्लसची. आता ही चौथी बाजू आली की आपला प्लस सॉल्व्ह झाला. म्हणजे पहिली स्टेप आपली सॉल्व्ह झाली. म्हणजे क्यूब गेम सोडवताना आपल्याला पहिल्यांदा हेच लक्षात ठेवायचं की आपल्याला अगोदर प्लस बनवायचं आहे. आणि प्लस बनवण्यासाठी की आपल्याला हे खाली सर्व सफेद आणून ती परत वरती मॅच करून न्यायचे. तर बघा, तर आता हा जो आहे ब्ल्यू, तर त्याला सुद्धा आपल्याला मॅच करून हे बघा इथं मॅच केलंय बघा. आणि आता याला फक्त वरती न्यायचंय. झालं. ओके, आता हे एक अशी आणि अशी असा प्लस बनलाय बघा. हा ही कॉर्नरचं जाऊ दे, आपल्याला याचा विचार नाही करायचा. पण आता आपला पहिल्यांदा जर क्यूब सोडवायचा असेल तर अगोदर असा प्लस बनवायचा आहे. तर मित्रांनो आपण आता हा प्लस बनवलेला आहे. तर मित्रांनो हा प्लस आपण मॅच करायचा आहे. म्हणजे मॅच करूनच आपण प्लस बनवायचा आहे. म्हणजे हे सेंटरचे जे पीस आहे 4 यांच्याशी मॅच झाला पाहिजे, यांच्या कलरशी मॅच झाला पाहिजे. तर इथं बघा आपण हे सर्व मॅच झालेलं आहे. तर अशा प्रकारे प्लस बनवल्यानंतर अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. तर मित्रांनो आपला क्यूब पकडल्यानंतर जर क्यूबची ही जी उजवी बाजू आहे आणि ही डावी बाजू आहे आणि ही वरची टॉप बाजू आहे, तर ह्या डाव्या बाजूला आपण एल नाव देऊया, बरोबर. आणि ह्या उजव्या बाजूला आपण आर नाव देऊया. आणि घड्याळाच्या काट्याच्या प्रमाणे आर म्हटल्यानंतर पुढे, आर डॅश म्हटल्यानंतर पाठीमागे, त्यानंतर एल म्हटल्यानंतर पुढे, एल डॅश म्हटल्यानंतर पाठीमागे. त्यानंतर याला आपण यू नाव देऊया. यू म्हणजे अप, यू पुढे, यू मागे, यू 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 डॅश. त्याच्यानंतर ही समोरची बाजू आहे, याला आपण फ्रंट नाव देऊया. म्हणजे यप, यप पुढे, यप डॅश मागे, यप यप डॅश. त्यानंतर खालची जी बाजू आहे ती डाऊन, त्याला आपण डी नाव देऊया. डी डी डॅश, डी डी डॅश. आणि जी पाठीमागची हिचं काही गरज पडत नाही, तिचा आपण विचार करणार नाही. तर बघा की अशा प्रकारे आर आर डॅश, एल एल डॅश, यू यू डॅश, यप यप डॅश, त्यानंतर डी डी डॅश. अशा प्रकारे डॅश म्हणजे पाठीमागे आणि नुसतं आर म्हटल्यानंतर आर म्हणजे पुढे आणि आरच्या पाठीमागे आर डॅश. तर अशा प्रकारे आपल्याला सांकेतिक शब्द आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. तर त्यानंतर बघा आता आपण प्लस बनवलेला आहे.
आता आपल्याला कॉर्नरची पीस आपल्याला सेट करायची आहे बरोबर, आणि ते पण सेट करताना नुसतंच सफेद वरती नाही तर इकून पण सेंटरच्या बाजूने पण मॅच झाला पाहिजे बघा. इकून लाल आहे, इकून ग्रीन आहे, तर अशा प्रकारचा पीस आपल्याला शोधायचा की इकडं पण ग्रीन रेड पाहिजे आणि इकडचं ग्रीन पाहिजे आणि इकडचं व्हाईट पाहिजे. अशा प्रकारचा पीस आपल्याला शोधायचा आहे. तर याच्यासाठी आपण एकदम सोपी ट्रिक बघूया की आपल्याला ही कॉर्नरची पीस मॅच करण्यासाठी मी सोपी ट्रिक सांगतो. जो काही बॉटमचा जो काही लेअर आहे हा खालचा, तर ह्या खालच्या लेअरमध्ये आपल्याला सफेद कलर असलेला पीस बघायचा आहे. तर बघा आता खाली म्हणजे या भिंतीच्या बाजूला बॉटमच्या याच्यामध्ये सफेद दिसतोय का बघा, इथं आहे बघा. तर इथं म्हणजे अशा प्रकारच्या पीस आपल्याला शोधायचे. तर किती आहे, तर हा एक आहे बरोबर. तर आता आपल्याला याला वरती न्यायचं आहे, याची जागा आपल्याला कुठे ते माहिती नाही बरोबर. तर त्याची जागा फिक्स करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर ह्या सफेदच्या पाठीमागचा जो बाजू आहे तर ती म्हणजे ब्ल्यू. तर ह्या ब्ल्यूला आपल्याला सेंटरचा ब्ल्यू आहे त्याच्याशी मॅच करावं लागेल. तर आता बघा की याला इथे आपण आणूया तेव्हाशी मॅच होईल. तर ह्या ब्ल्यूला आपण ह्या ब्ल्यूशी मॅच करूया बघा. ओके, मॅच केलंय बघा, आपण डी डॅश केलंय, पाठीमागं आणलंय ना, मग डी डॅश केलंय त्याच्यामुळे इथे आपण मॅच केलंय. आता ह्या पीसची जागा इथं आहे, म्हणजे इथे मॅच केल्यानंतर आता जर आपला हा पीस आपल्याला सफेद वर न्यायचा आहे त्यावेळेस आपल्याला की इथं कॉर्नरचा पीस मिळेल. तर वर नेण्यासाठी काय करावं लागेल, आता अगोदर मॅच केलंय आपण बरोबर. तर आता याला वर नेण्यासाठी आपल्याला याला फक्त थोडं डी करायचं, याला खाली यल करायचं. ओके, आणि याला मॅच करायचं, परत डी डॅश करायचं आणि याला वरती न्यायचं म्हणजे यल डॅश. ओके, आलं मॅच बघा. इथून पण मॅच झालं, इकून पण मॅच झालं आणि आता सफेद पण मॅच झाला. एक पीस मिळाला आपला कॉर्नरचा. आता दुसरा पीस, 3 पीस राहिले. तर 3 पीस मॅच करण्यासाठी आपल्याला बॉटमच्या बाजूला आपल्याला सफेद असलेला मी ट्रिक काय सांगितले की खालच्या लेअरमध्ये एखादा सफेद मिळतोय का बघायचं. तर बघा इथं मिळालंय बघा, इथं म्हणजे बॉटम जो लेअर आहे, खालचा जो लेअर आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला सफेद बाजू असला पीस शोधायचा आहे. तर हा एक सापडलाय बघा. तर मग आता त्याची दुसरी बाजू कोणती आहे, पाठीमागची रेड आहे. मग ह्या रेडला आपल्याला मॅच करायचंय कुठल्या ह्या रेडशी. तर बघा आता याला आपण डी करूया, डी डॅश करूया. ओके, डी डॅश केलं तर आपण हे मॅच झालंय. आता याची जागा फिक्स झाली, या कॉर्नरच्या पीसची जागा इथं आहे. ओके, तर याला आता वरती न्यायचंय. तर वरती नेण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर याला डी करू, याला डी करू आणि याला फक्त यल करू. ओके, आणि परत आता डी डॅश आणि यल डॅश. ओके, दुसरा पण पीस मिळालाय बघा. आता फक्त राहिलाय इथला आणि इथला पीस. तर आता परत बघूया आपण बॉटम मध्ये, या बॉटमच्या लेअर मध्ये कुठं सफेद दिसतोय का, दिसतोय का सफेद, हो हे बघा इथं आहे बघा. आणि मग आता याची दुसरी बाजू कोणती आहे, रेड. ओके, तर ही ह्या रेडला आपण रेडशी मॅच करूया बघा. रेड कुठं आहे, इथं आहे. मग आता याला याच्याशी मॅच करूया बघा, झालं मॅच. ओके, तर आता आपण याला वरती नेऊया म्हणजे याची जागा आपला इथं आहे. तर आता याला वरती नेण्यासाठी काय करावं लागेल बघा. मगाच्या स्टेपमध्ये काय होतं की ही सफेद बाजू इकून होती, आता इकून आलेली बघा. तर त्याच्यामुळे आता इकून फिरावं लागेल. म्हणजे याला जर सफेद बाजू जर इकून असेल तर इकडे फिरवायचं, सफेद बाजू जर ह्या बाजून असती तर तिकडे फिरवायचं. तर आता सफेद बाजू ह्या बाजून आहे त्याच्यामुळे इकडे फिरवायचं. म्हणजे काय करावं लागेल, डी डॅश आणि याला खाली घ्यायचं, याला काय करावं, आर डॅश करावं लागेल आणि याला पुन्हा डी आणि पुन्हा याला आर. ओके, झाली मॅच. आता परत अजून एक बाजू राहिली आहे, इथला कॉर्नर पीस राहिलाय. तर आता ह्या कॉर्नर पीसला सेट करण्यासाठी परत बघायचं की खालच्या बॉटम मध्ये एखादा सफेद पीस आहे का, तर हो आहे बरोबर. तर ह्या याला आपण आता वरती न्यायचं आहे. तर वरती येण्यासाठी अगोदर आपल्याला ही त्याची सफेदची दुसरी बाजू कोणती आहे, ग्रीन. तर ते ग्रीनला आपल्याला ग्रीनशी मॅच करावं लागेल. आता ह्या ग्रीनचा ग्रीन कुठे आहे बा, इथं रेड आहे, इथं ग्रीन आहे. मग याला याच्याशी मॅच करावं लागेल बघा, झाला मॅच. ओके, आता म्हणजे याची जागा फिक्स झाली इथं. तर आता याला वरती न्यायचं आहे. ओके, तर आता वरती नेण्यासाठी काय करावं लागेल, आता सफेद कलर इकून आहे, इकून असतं तर इकडे फिरवलं असतं, आता इकून आहे म्हणून इकडे फिरावं लागेल. म्हणजे डी डॅश, त्यानंतर आर डॅश आणि पुन्हा डी आणि आर, झालं. ओके, म्हणजे हा पहिला लेअर आपल्याला कम्प्लीट झालाय बघा. म्हणजे इथं पण मॅच झालाय, प्लस इथे पण मॅच झालाय, इथे पण मॅच झालाय, इथे मॅच झालाय आणि वर पण पूर्ण
सर्व काही लेअर. तर त्यासाठी आपल्याला बघा अजून एक गोष्ट लक्षात ठेवूया. जर समजा आता मी तुम्हाला एक मागाशी एक ट्रिक सांगितली की बघा, समजा आता एक तुम्हाला एक दाखवतो करून. आता मी तुम्हाला काय सांगितलं मगाशी की समजा आता खालच्या इथं खाली तुम्हाला लेअर मध्ये सफेद बॉटमच्या लेअरमध्ये सफेद पीस बघायचं आहे. तर इथं जर आपलं सफेद पीस सापडलंच नाही बघा, तर आता इथं कुठंच सापडत नाही, तर काय करायचं. तर अशा वेळेस प्रश्न किंवा निर्माण होईल. तर त्यावेळेस काय समजा इथला पीस इथं कुठंच सफेद नाहीये आणि तो सफेद कुठं आहे, इथं वरती आहे. मग याला काय करायचं, याला खाली आणायचं. अगोदर खाली आणण्यासाठी आर डॅश करायचं, पुन्हा इकडे डी डॅश करून घ्यायचं आणि पुन्हा आर, आणि नंतर मग आता बघा आलाय का, बघा खाली आलाय, पण तो खाली बॉटमच्या एकदम खाली तळाला आलेला आहे. तर याला आपल्याला थोडं वर घ्यायचं आहे, इथं घ्यायचं आहे. तर मग याला काय करावं लागेल, पुन्हा आपण जिथे मॅच नाही त्याच्या खाली आणूया. ओके, याच्या खाली आणलंय बघा, जिथे हा जो कॉर्नर आहे मॅच नाही याच्या खाली आणलंय याला. आणि याला आता परत आपल्याला ही बाजू आपल्याला वरती आणायची, एवढ्या बॉटमच्या वरती. म्हणून याला आपण खाली करूया, आर डॅश करूया आणि पुन्हा याचं डी करूया आणि पुन्हा याला वरती करूया. बघा आता आलाय का बघा, हो ओके आलाय बघा. तर आता म्हणजे बॉटमला आलाय बघा, बॉटमच्या लेअरमध्ये सफेद कलर आलेला आहे. तर आता आपल्याला फक्त मॅच करायचंय बघा. आता याची दुसरी बाजू रेड आहे, तर ती रेड बाजू आपण मॅच करूया, कुठे याच्याशी करूया. ओके, याच्याशी मॅच झाली आहे. आता फक्त आपल्याला याला वरती घ्यायचंय. तर आता सफेद बाजू कोण आहे, या बाजून आहे, त्याच्यामुळे आपल्याला इकडे फिरवावं लागेल. इथे असती तर मग इकडे फिरवली असती. तर आता आपण याला इकडे फिरूया, याला खाली घेऊया आणि याला परत मॅच करूया आणि वरती घेऊया. ओके, तर मी अशा प्रकारे, जर असं असतं तर तसं म्हणजे थोडक्यात जर इथं जर सफेद पीस मिळालाच नाही तर काय करायचं ते तुम्हाला मी करून दाखवलं. तर आता तुम्हाला हा लेअर सोडवताना काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो, तर आता आपण इथेच थांबूया आणि याच्यानंतर पुढचा जो लेअर आहे तर तो सोडवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर ते मी आता दुसऱ्या पार्टमध्ये शिकवणार आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय. तर तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, नमस्कार.